कविता किचन्समध्ये आज आपण झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ करणार आहोत। माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज लाईक आणि सबस्क्राइब करा। प्रथम आपण मसाला तयार करून घेऊया। एक भाजलेला कांदा, पाव वाटी ओलं खोबरं, लसूण पाकळ्या 7-8, आल्याचे तुकडे, 2 टेबलस्पून सफेद तीळ, 1 टेबलस्पून जिरं, दालचिनीचे 3 तुकडे, लवंगाचे 3 तुकडे, कोथिंबीर, 1 टेबलस्पून खसखस भाजलेली, कांदा, ओलं खोबरं, लसूण, दालचिनी, लवंग, सफेद तीळ, जिरे, खसखस, आल्याचे तुकडे, कोथिंबीर, थोडं पाणी टाकून बारीक वाटून घेऊया। मसाला असा बारीक वाटून झालेला आहे। आता आपण मिसळचं साहित्य बघूया। 1 वाटी मोड आलेले मूग, 1 बारीक चिरलेला कांदा, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 2 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून काश्मीरी चिली पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टेबलस्पून हळद, अर्धा टेबलस्पून हिंग, कढीपत्ता, चवीसाठी गूळ, चवीनुसार मीठ, गरम पाणी, तेल। अर्धी वाटी तेल टाकून घेऊया। थोडं तेल जास्तच लागतं याला। कांदा घालूया, थोडा परतून घेऊया आपण। टोमॅटो घालूया, कढीपत्ता घालूया, कांदा आणि टोमॅटो थोडा मऊ झाला की आपण वाटून घेतलेला मसाला घालून घेऊया। तोही जरा चांगला परतून घेऊया। हळद टाकूया, रेड चिली पावडर, लाल तिखट, हिंग, चवीनुसार मीठ घालून घेऊया। मोड आलेले मूग घालून घेऊया।
चवीसाठी गूळ. सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. गरम पाणी घालूया. आता या मिसळला थोडी चांगली उकळ येऊन द्यायची. आपली कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, तरीही छान आलेली आहे. झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे.